श्रीमद गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमरा. जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हालविशी कर्णयुगुले तेथूनी जो का वारा उसळे. त्याचे निवाते विघ्नपळे विघ्नांतक म्हणती तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन. किंवा उदित प्रभारमण तैसे तेज फाकतसे. विघ्नकानन छेदनासी हाती फरश धरिलासी. नागबंधकटीसी उरग यज्ञोपवीत. चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका. प्रतिपाळिसी विश्वलोका निर्विघ्ने करूनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्नेन बाधती. सकळाभीष्टे साधती अविलंबेसी. सकळ मंगल कार्यांसी प्रथम वंदिजे तुम्हासी. चतुर्दश विद्यांसी स्वामी तूची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे. ब्रह्मादिकी या कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी. संहारावया दैत्यांसी पहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी तुझ वंदिती. सकळाभीष्टे साधती तुझे प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरवरादिका विघ्नहर्ता. विनायका अभयदाता मदिप्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तूची विघ्नांचा अंतक. तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. सकळ कार्या आधारू तूची कृपेचा सागरू. करुणानिधी गौरी कुमरू मतिप्रकाश करी मज. माझे मनींची वासना तुवा पुरवावी गजानना. साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता. नेणता होतो मतिहीन म्हणोनी धरिले तुझे चरण. 14 विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. माझिया अंतःकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे. पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी. पुस्तक वीणा जिचे करी हंसवाहिनी असे देखा. म्हणोनी नमतो तुझे चरणी प्रसन्न भावे मज स्वामिनी. राहोनिया माझिये वाणी ग्रंथी रिघू करी आता. विद्या वेद शास्त्रांसी अधिकार जाणा शारदेसी. तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती द्यावी आता अवलीला मती. विस्तार करावया गुरुचरित्री मती प्रकाश करी मज. जय जय जगन्माते तूची विश्वी वाग्देवते. वेदशास्त्रे तुझी लिखिते नांदविशी येणे परी. माते तुझिया वाग्बाणी उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी. वदता साही दर्शनी त्याते अशक्य परियेसा. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती. या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणूनी. खांबसूत्रींची बाहुली जैसी खेळती तया सूत्रा सरसी. स्वतंत्र बुद्धी नाही त्यांसी वर्तती आणिकाचे निमते. तैसे तुझेनी अनुमते माझे जिव्हे प्रेरी माते. कृपानिधी वाग्देवते म्हणोनी विनवी तुझा बाळ. म्हणोनी नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न. द्यावे माते वरदान ग्रंथी रिघू करवी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्मा विष्णु शिवासी. विद्या मागे मी तयासी अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती जासी
करता जो का सृष्टीसी, वेद झाले बोलते जासी, त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी, जो नायक या विश्वासी, लक्ष्मी सहित अहर्निशी, क्षीरसागरी असे जाणा. चतुर्बाहू नरहरी, शंखचक्र गदाकरी, पद्महस्त मुरारी, पद्मनाभ परियेसा. पीतांबर असे कसियेला, वैजयंती माळा गळा, शरणागता अभीष्ट सकळा, देता होय कृपाळू. आता नमू शिवासी, धरिली गंगा मस्तकेसी, पंचवक्त्रदहा भुजेसी, अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती जासी, संहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलती स्मशानवासी, त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरून, सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमण, त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा, सिद्ध साध्या अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कविकुळासी, पाराशरादि व्यासांसी, वाल्मिकादि सकळिकांसी, नमन माझे परियेसा. नेणे कवित्व असे कैसे, म्हणून तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवसे, आपुला दास म्हणून. नकळे ग्रंथ प्रकार, नेणे शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र, म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे, माझी या वचना साह्य होणे, शब्द व्युत्पत्ती ही नेणे, कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी, मग ध्याईले पूर्वजमनी, उभय पक्ष जनक जननी, माहात्म्य पुण्य पुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी, गोत्र कौंडिण्य महाऋषी, साखरे नाम ख्यातीसी, सायन देवा पासाव. त्यापासूनी नागनाथ, देवराव तयाचा सुत, सदा श्री सद्गुरु चरण ध्यात, गंगाधर जनक माझा. नमन करिता जनक चरणी, माता पूर्वज ध्यातो मनी, जो का पूर्वज नाम धारणी, आश्वलायन शाखेचा. काश्यपाचे गोत्री, चौंडेश्वरी नामधारी, वागे जैसा जन्हू अवधारी, अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी, निश्चये जैशी भवानी, चंपा नामे पुण्यखाणी, स्वामिनी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी, नंतर नमू श्री गुरुसी, घाली मती प्रकाशी, गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी, जन्म झाला परियेसी, सदा ध्याय श्री गुरुसी, एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर, करी संतांसी नमस्कार, श्रोतया विनवी वारंवार, क्षमा करणे बाळकासी. वेदाभ्यासी संन्यासी, यती योगेश्वर तापसी, सदा ध्याती श्री गुरुसी, तयांसी माझा नमस्कार. विनवितसे समस्तांसी, अल्पमती आपणासी, माझे बोबडे बोलांसी, सकळ तुम्ही अंगीकारा. तावन्मात्र माझी मती, नेणे काव्य व्युत्पत्ती, जैसे श्री गुरु निरोपिती, तेणे परी सांगत. पूर्वापार आमुचे वंशी, गुरु प्रसन्न अहर्निशी, निरोप देती माते परियेसी, चरित्र आपुले विस्तारावया. म्हणे ग्रंथ कथन करी, अमृत घट स्वीकारी, तुझे वंशी परंपरी, लाधती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कामधेनू, मनी नाही अनुमानू, सिद्धी पावविणार आपणू, श्री नृसिंह सरस्वती. त्रैमूर्तीचा अवतार, झाला नृसिंह सरस्वती नर, कवणे जाणे याचा पार, चरित्र कवणा न वर्णवे. चरित्र ऐसे श्री गुरुचे, वर्णू न शके मी वाचे, आज्ञापन असे श्री गुरुचे, म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री असे चाड, त्यासी कथा हे गोड, लक्ष्मी वसे अखंड, तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयाचे घरी, वाचिती नित्य प्रेम भरी, श्रियायुक्त निरंतरी, नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी, सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी, निस्संदेह साता दिनी, ऐकता बंधन तुटे जाणा. ऐसी पुण्य पावन कथा, सांगेन ऐक विस्तारता, साया साविण होय साध्यता, सद्य फल प्राप्त होय. निधान लागे अप्रयासी, तरी कष्टका सायासी, विश्वास माझिया बोलासी, ऐका श्रोते एक चित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले, म्हणून विनवितसे बळे, श्री गुरुस्मरण असे भले, अनुभवा हो सकळिक. तृप्ती झाली यावरी ढेकर,
देती जैसे जेवणार गुरुमहिमेचा उद्गार बोलतसे अनुभवोनी मी सामान्य म्हणोनी उदास व्हाल माझे वचनी मक्षिकेच्या मुखातुनी मधुकेवी ग्राह्य होय जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कर्पूर कर्दळ विचारी पा अश्वत्थमूळ कवणा पासाव उत्पत्ती ग्रंथ कराल उदास वाकुडा कृष्ण दिसे ऊस अमृतवत निघे त्याचा रस दृष्टी द्यावी तयावरी तैसे माझे बोलणे ज्यासी चाड गुरुस्मरणे अंगीकार करणार शहाणे अनुभविती एकचित्ते ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव गुरुचरित्र कामधेनु ऐकता होय महाज्ञानू श्रोती करोनिया सावधमनु एकचित्ते परियेसा श्री गुरु नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्यांचा अत्यद्भुती सांगेन ऐका एकचित्ते तया ग्रामी वसती गुरु म्हणोनी महिमा असे थोरू जाणती लोक चहुराष्ट्रू समस्त जाती यात्रेसी तेथे राहोनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जना लाधोनिया संताने नामे ठेविती नामकरणे संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी कष्ट तसे अति गहनी सदा ध्याय श्री गुरुसी ऐसा मनी व्याकुळित चिंतने वेष्टिला बहुत गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला अतिनिर्वाण अंतःकरणी लय लावोनी गुरुचरणी जातो शिष्य शिरोमणी विसरोनिया क्षुधा तृषा निर्धार करोनी मानसी म्हणे पाहीन श्री गुरुसी अथवा सांडीन देहासी जडस्वरूपे काय काज ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता आपण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे दैव असे आपुले उणे तरी का भजावे श्री गुरुचरण परिसलावता लोहा जाण सुवर्ण केवी होतसे तैसे तुझे नाम परिसे माझे हृदयी सदावसे माते कष्टी सायासे ठेविता लाज कवणासी या बोलाचिया हेवा मनी धरोनी पहावा गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळुबा सर्वभूती अतिव्याकुळ अंतःकरणी निंदास्तुती आपुली वाणी कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियेसा रागस्वेच्छा ओवीबद्ध म्हणावे आजी पाहुणे पंढरीचे रावे वंदू विघ्नहरा भावे नमुते सुंदरा शारदेसी गुरुची त्रैमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात ख्याती श्री नृसिंह सरस्वती भक्तांसी सारथी कृपा सिंधू भक्ता वेदवाखाणिता त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणोनिया त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान भक्तांसी रक्षण दयानिधी यती विनवितो मी श्रीपती नेणे भावभक्ती अंतःकरणी स्थिरू नभेबा श्री गुरु तू कृपा सागरू पाववेगी आता नरहरी अनंता बाळा लागी माता केवी टाकी तू माता तू पिता तूची सखा भ्राता तूची कुळदेवता परंपरी वंश परंपरी धरुनी निर्धारी भजतो मी नरहरी सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी म्हणूनी मी निरंतरी सदा कष्ट चित्ता काहो देशी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधे त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवांसी तूची दाता समस्ता देवांसी तूची दाता होसी मागो मी कवणासी तुझ वाचोनी आता असे कवणदाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू सर्वज्ञाची खूण असे हे लक्षण समजता ते जाणे कवण ऐसा सर्वज्ञ म्हणोनी वानिती पुराणी माझे अंतःकरणी नये साक्षी कवण कैशा परी असती भूमीवरी जाणीजेची तरी सर्वज्ञतो बाळक तान्हये नेणे बापमाये कृपा केवी होय माता पित्या
दिलिया वाचोनी न देववे म्हणोनी, असेल तुझे मनी सांग मज. समस्त मही तळी तुम्हा दिल्हे बळी, त्याते हो पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिल्ही एका, तेणे पूर्वी लंका कवणा दिल्ही. अढळ ध्रुवासी दिल्हे ऋषिकेशी, त्याने हो तुम्हासी काय दिल्हे. निक्षत्र करूनी विप्राते मेदिनी, देता तुम्हा कोणी काय दिल्हे. सृष्टीचा पोषक तूची देव एक, तू ते मी मशक काय देऊ. नाही तुम्ही जरी श्रीमंत नरहरी, लक्ष्मी तुझे घरी नांदतसे. या होनी आम्हासी तू काय मागसी, सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेचे वोसंगी बैसोनिया बाळवेगी, पसरी मुख सुरंगी स्तनकांक्षेसी. बाळापासी माता काय मागे ताता, ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. घेऊनिया देता नाम नाही दाता, दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ न शकसी म्हणे मी मानसी, 14 भुवनांसी तूची दाता. तुझे मनी पाही वसे आणिक काही, सेवा केली नाही म्हणोनिया. सेवा घेवोनिया देणे हे सामान्य, नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाची ही सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता, दयानिधी म्हणता केवी साजे. नेणे सेवा कैसी स्थिर होय मानसी, माझे वंशोवंशी तुझे दास. माझे पूर्वज वंशी सेविले तुम्हासी, संग्रह बहुवसी तुझे चरणी. बापाचे सेवेसी पाळिती पुत्रासी, तेवी त्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वज धन तुम्ही द्यावे ऋण, का बा करू नये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्ही घेता का बा नये चित्ता, मागे न मी सत्ता घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी, चिंतो निवेभारी घेईन जाणा. दिसतसे आता कठिणता गुरुनाथा, दासमी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवण, तया सवे मन कठिण कीजे. कठिण कीजे हरी तुवा दैत्यांवरी, प्रल्हादा कैवारी सेवकांसी. सेवका बाळकांसी करू नये ऐसी, कठिणता परियेसी बरवे न दिसे. माझिया अपराधी धरोनिया बुद्धी, अंतःकरण क्रोधी पाहसी जरी. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी, अज्ञाने मायेसी मारी जरी. माता त्या कुमारासी कोपन धरी कैशी, आलिंगो निहर्षी संबोकी पा. कवण्या अपराधेसी न घालिसी आम्हासी, अहो ऋषिकेशी सांगा मज. माता हो कोपासी बोले बाळकासी, जावोनी पितयासी सांगे बाळ. माता कोपे जरी एखादे अवसरी, पिता कृपा करी संबोखुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कवणा आता क्षमा करी. तूची स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास तुझा भलतैसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळू म्हणोनी वानिती पुराणी, माझे बोलकानी न घालीसीच. नायकसी गुरुराणा माझे करुणा वचना, काय दुश्चित्तपणा तुझा असे. माझे करुणा वचन न ऐकती तुझे कान, ऐकोनी पाषाण विखुरतसे. करुणा करी ऐसे वानिते तुझ पिसे, अजुनी तरी कैसे कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्सा लागी धेनू जैसी ये धावोनू, तैसे श्री गुरु आपणू आले जवळी. येताची गुरुमुनी वंदी नामकरणी, मस्तक ठेवोनी चरणयुग्मी. केशतो मोकळे झाडी चरणधुळी, आनंदाश्रुजळी अंघ्री क्षाळी. हृदय मंदिरात
बैसवोनी व्यक्त पूजा उपचारित षोडशविधी आनंदभरित झाला नामांकित हृदयी श्री गुरुनाथ स्थिरावला भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीसी इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरणं नाम प्रथमोऽध्यायः। श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु। श्री गुरुदेव दत्त। श्री गुरुदेव दत्त। श्री गुरुदेव दत्त।